वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदण्डमण्डिता
भगवंत कुणाला आपल्या जवळ येऊ देतो? शुद्ध निष्काम भक्ती ज्याची आहे त्यालाच. गावी आला म्हणजे देवाकडे जावायलाच मिळेल असं सांगता येत नाही. देवाची दारं उघडी राहतील म्हणून सांगता येत नाही. म्हणून त्याप्रमाणे वागलं पाहिजे. रामदास स्वामी म्हणतात आपल्या एका समासामध्ये की मनुष्य धडपडतो देवाकडे जायला. बद्ध आहे. काल आम्ही म्हटलं बद्ध माणूस आहे तो, विचारच करत नाही, मला जमणार नाही. आणि त्याला आता वाटतं की माझी अवस्था का आली आहे? कदाचित मी काही पुण्य गमावलेलं नाही म्हणून माझ्यावर परिस्थिती आलेली आहे. म्हणून तो काय करतो? पुण्य करण्याचा विचार करतो. काही ना काही त्याला आता पुण्य केलं पाहिजे, देवाकडे गेलं पाहिजे. देवाला दाखवण्यासाठी पुण्य, दान धर्म व्रत वैकल्य वगैरे काय काय करण्याची त्याची इच्छा निर्माण होते नंतर परिस्थिती आल्यावर, आधी नाही. आणि ती सुद्धा का? आपला कमीपणा झाकण्यासाठी, आपण केलेली पाप झाकण्यासाठी, आपण केलेली कुकर्म झाकण्यासाठी देवाला मोठं दान द्यायचं. हजारो लाखो रुपयाची दान द्यायचं. कोणाला सोन्याचा मुकुट द्यायचा, कोणाला आणि काय मगर द्यायचं, कोणाला कळप चढवायचा, कोणाला मंडप बांधून द्यायचा. दानी शूर वीर दानी महादानी दाखवायला पाहिजे ना. त्यामुळे पुण्याही मिळेल असं त्यांची कल्पना असते. रामदास स्वामी म्हणतात आपल्या ओवीमध्ये का माणूस कसा प्राणी विचार करतो? आता काहीतरी दान करू, आता काहीतरी दान करू, पुढील जन्माचा आधार हो. आता दान केलं तर पुढच्या जन्मी मला नक्कीच काहीतरी आधार मिळेल, पुण्याने माझी गोळा होईल. म्हणून तो काय करतो? याला ते फाटके कपडे दे, त्याला 2 तुकडे भाकरीचे दे, त्याला आणि काय दे, असं नको असलेलं दान करतो. काय दिलं तर चालेल, चांगली गोष्ट नाही. वास्तविक दानाची कल्पना काय आहे? आपल्याला जी प्रिय गोष्ट आहे, आवडणारी गोष्ट आहे, ही दान करायची असते. करायचं झालं दान कर. आता ते बिचारे येतात, बाई कपडे असतात जुन्या झालं ती ठीक आहे, 4 जुने कपडे दिले तर एक तरी चांगला कपडा त्याला द्यावा त्याच्यात, एवढं समान. रामदास स्वामी म्हणतात की दान करण्याची इच्छा याला निर्माण होते आणि पुढच्या जन्मी काहीतरी पुण्य मिळेल आणि मी देवाच्या जवळ जाऊन बसेन दानी म्हणून. येणे सुखरूप संसार होईल माझा, ही त्याची कल्पना. परंतु तसं काय होतं? होत नाही. कारण मनात वेगळीच भावना आहे, याच्या स्वभाव नाही, सहज दान नाही. वास्तविक दान दिल्याचं या हाताने दिलं तर या हाताला समजता कामा नाही, अशी कल्पना आहे. मी जास्त मारू नये, मी एवढं दिलं त्याला, मी केलं, मी त्याला एवढं नाही, अजिबात नाही. देवाला सुद्धा देताना माझं नाव घाल, माझी पाठी लाव, माझं प्रेम लाव, माझं आणि बोर्ड लाव, लाईट्स लावून तिकडे धन्यवाद दे, नमस्कार कर. या गोष्टी दानात बसत नाही. दान करायचं असेल तर निस्वार्थपणे प्रेमापोटी देवाच्या भक्तीपोटी दान दिलं आणि प्रश्न नाही तुम्ही काय वाईट ते करा. ही शुद्ध भावना ठेवून दान करायचं असतं. पण ते नाही. दान दाखवण्यासाठी, त्याचबरोबर दान आपलं सगळं झाकण्यासाठी. त्यामुळे देव प्रसन्न नाही होत. देवाला कोण आवडतो? शुद्ध प्रामाणिक आचार विचार, शुद्ध विचार, शुद्ध ज्याचं चित्त शुद्ध आहे. ज्याचं चित्त शुद्ध आहे त्याला तो देव जवळ करतो. ज्याची दानच चांगले आहे, ज्याचं इंटेन्शन चांगलं आहे, हेतू चांगला आहे, त्याला देव नक्कीच आशीर्वाद देतो. त्यामुळे त्याला देवाला तो माणूस आवडतो जो सगळ्यांना आवडतो. आता आम्हाला सगळ्यांना माहित असतं रोजच्या जीवनातले अनुभव. मुकुंद कौठणकर बुवा कीर्तन करतात, आपल्याकडून सुरुवात केलेली पाहिजे ना. पण मुकुंद कौठणकर बुवांची पार्श्वभूमी, घरचं वातावरण, गावातलं वातावरण काय याचा रोल आहे, घरी गावात शेजाऱ्याला कसा त्रास होतो, आपल्या किती जणांना तोडलं याने, कठीण आणि कडक बोलून. आणि इथे मात्र तत्वज्ञान मोठी मोठी सांगताय. याचा शोध घेतला पाहिजे, शोध घेतला पाहिजे. आणि कोणीतरी भाऊने विचारले, भाऊ एक विचारतात, बुवा मी तिकडे गेलो होतो, सहज चौकशी केली, 10 माणसांना भेटलो, वेळ नाही ते सोडून द्यायला, तसं
सर्वे करायला, पण 10 पैकी 7 जणांनी तुमच्या विरोधात बोलले, 3 जणांनी तुम्हाला बरं वाटलं. ते कसं काय? आता 100% बरे कोणी म्हणणारच नाही, कोणीच म्हणणार नाही. देवावर विश्वास ठेवता 100% कुठे ठेवतो? कुठे ते डाव आहे, गॅरंटी काय आहे? बरोबर की नाही? पाऊस पडणार नाही, छत्री वगैरे घेऊन येऊ नका असं सांगितलं देवाने, तरी पण मी छत्री घेऊन जाणार. देवाचं काय बरं, पाऊस पडला तर मी भिजून जाणार, परीक्षा माझी बघणार. त्यामुळे चित्त शुद्ध, आचरण शुद्ध असलं तर देव जवळ करतो. आता सगळ्या माणसामधून, गावातल्या, आजूबाजूच्या, ती व्यक्ती किती प्रिय असेल त्याच्यावर डिपेंड असतं. लोकांचं रिडिंग असतं, ऑब्झर्वेशन असतं. खरं सर्टिफिकेट द्यायचं तर ते लोकांनी दिलं पाहिजे, इतर कोणा नाही. शेजाऱ्यांनी दिलं पाहिजे, गावातल्या लोकांनी दिलं पाहिजे, मित्रमंडळींनी दिलं पाहिजे. हा बाबा माणूस कसा आहे हा. त्याचे काही दुर्गुण असतील, 1-2 असतील, 100% परफेक्ट नाही तो, पण सर्टिफिकेट त्याने दिलं पाहिजे आणि ती माणसं देऊ शकतात. आता सगळ्यांना, काही जणांना हा बरं असं करावं लागतं, कारण आपलं काम झालं पाहिजे. ही दुसरी गोष्ट. काम साधून घेईपर्यंत बरं, मग काम साधून घेतल्यावर मग त्याचं ते करायचं असतं, नमलं पाहिजे ना, त्याच्यात काम होणार नाही. शहाणपणा त्याला काय सांगणार? असे नाटकं करून काही लोक काही नको असलेल्या लोकांनाही बरं म्हणतात, आणि प्रामाणिक माणसं भीत तोच करत आहे, तो बरं. देव माणूस असं म्हणतो. मग जो आवडतो सर्वाला तोची आवड देवाला, ते लता दिदींचं गीत आपण गोड स्वरात ऐकलं असतो. मी फक्त प्रयत्न करतो. जो आवडतो सर्वाला, जो आवडतो सर्वाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे मोठ्या देवाला देणग्या देणं म्हणून तो संत आणि दान शूर आणि दानी वीर होत नसतो. 4 गरीब सामान्य जनतेने त्याला सर्टिफिकेट दिलं पाहिजे, खरा आहे माणूस हा. कदाचित तो देवालाही देऊ शकतो, हरकत नाही, परंतु कुकर्म पाठीमागे करायची, समाजाला लुबाडायचं, देशाला चोरायचं आणि कुणाला आणि काय करायचं, सगळे नको असलेले दुर्गुण आहे. आणि इकडे मात्र भरपूर मोठी देणगी दिली म्हणून दानी वीर त्याला म्हणतो, पण खऱ्या अर्थाने तो दानी असू शकत नाही. एकदा एक माणूस गावातले 4 लोक त्या श्रीमंताकडे गेली, दानी तो म्हणजे दानी प्रामाणिक शुद्ध चारित्र्य. तर आम्ही भाऊ आमच्या देवाला मंदिरातल्या
सोन्याचा मुकुट आम्ही घालू इच्छितो, तुमचं मोठं योगदान पाहिजे आम्हाला, सोन्याचा. त्याने म्हटलं बाबा माफ करा, यावेळी काही मी तुम्हाला सोन्याच्या मुकुटाला मदत करू शकत नाही, कारण माझ्या एका मुलाला चांदीचे पाय घालायचे आहे. चांदीचे पाय मुलाला. त्याने नमस्कार केला, सॉरी वगैरे म्हटलं, माणसं गेली. आता काही दिवसांनी कधी येऊ आम्ही, सध्या नको, मला एवढे दिवस तरी पाहिजे, तोपर्यंत मी ते काम करणार. ते आले एक दिवस, काय झालं ते बघायला आलं, कारण तो प्रश्न आहे ना देणगी मिळवण्याचा, फॉलोअप केला पाहिजे. त्यामुळे आले ते, सोडून देता कामा नाही, चांगली व्यक्ती ती, थोडी तरी देईल मदत. पुन्हा आले तर तो श्रीमंत बसलाय तिकडे आणि त्याच्या बाजूला एक मुलगा आहे छोटासा, जो उभा राहून चालू शकतो असा. आणि त्यानं विचारलं, झालं का तुमचं काम ते? हो म्हणाले, हे बघ दाखवतो तुम्हाला, पाय आणलेले आहे चांदीचे. म्हणून त्याने ते पाय आर्टिफिशियल कृत्रिम पाय काढून त्यांना दाखवले आणि त्या मुलाला उभं केलं आणि ते दोन्ही पाय त्याला लावले. मुलगा अपंग होता, चालू शकत नव्हता, गरीब घराण्यातला होता, त्याला मदतही कोणी घरातली करू शकत नव्हती. त्या श्रीमंताने देवाला मुकुट देण्यापेक्षा त्या मुलाला चालतं केलं. किती मोठं काम केलं. तो माणूस खराच देवाला आवडणार आहे. मुकुट न घातल्याबद्दल देव त्याला बाजूला आणि दूर नाही करणार, कधीच करू शकत नाही, कारण त्याने देवाचंच कार्य केलेलं आहे, देवाचीच सेवा केलेली आहे, देवालाच दान दिलेलं आहे. म्हणजे कोण मुकेलेला आहे की नाही, दरिद्र आहे, दलित आहे, अनपढ आहे, गरीब आहे, जंगलात राहणार आहे, त्याला मदत जो करतो तो देवाला प्रिय आहे. सगळ्यांना तो आवडतो. तो निवडणुकीला उभा राहिला तर येईल असं सांगता येत नाही, ती दुसरी गोष्ट. किती चांगला असला तरी कळणार नाही. कोणीतरी म्हटलं राम आणि रावण एकाच वेळी जर कॅन्डिडेट उभे राहिले तर कोण जिंकणार? रावण जिंकणार, कारण त्याची सोन्याची द्वारका. काय कमी आहे रामाकडे, श्रीरामाकडे विचारलं काय आहे द्यायला लोकांना? काही नाही. त्यामुळे माणसं काय मिळतात त्याच्याकडे बघतात, हे बरोबर नाही. खरा देश आणि खरा समाज उभा करायचा असेल, धर्माची स्थापना करायची असेल, सत्य न्याय नीतीची स्थापना करायची असेल, माणुसकीचं दर्शन घडवायचं असेल या जगात, तर निराश होऊन चालता नाही. जो पण सज्जन असेल, जो पण सज्जनीचे काम करू शकेल, समाजाची सेवा करू शकेल, आपल्याला भत्ता मिळेल, कमिशन मिळेल, टीए मिळेल, डीए मिळेल. आता कुणाचे वाटतात भत्ते? तिकडे वाढतात ना, सॅलरी कुणाची वाढते? आता काम करणाऱ्यांना काहीच नाही आणि आरामात फिरणाऱ्यांना समाज कार्य करतात, ते मोठं कल्याण करण्याचे. त्यांचे मात्र सगळे फुकट. हॉटेलमध्ये गेलो तर त्यांना कन्सेशन, लाईटीचं बिल त्यांना नाही, पाण्याचं बिल त्यांना कमी, आणि गरीब आपल्याला मात्र ते भरावं लागतं. त्यांची चिंता कोणाला नाही. म्हणजे असलेल्यांना भरपूर पुस्त आहे त्यांच्या घरात, त्यांना फ्री द्यायचं, त्यांना कमी किमतीत द्यायचं, कारण समाजसेवक मोठे असो. भाऊ कुणाला सांगणार नाही, हे बुवाने म्हटलं म्हणून, नाही तर अनर्थ होईल. त्याच्या पटाने जाऊन जायला तू कीर्तन करता मिळेल, कीर्तन कर, असलं नका उलवण असं म्हणते करायचं. पण हे सत्य आहे आणि सत्य बोलणं हे बुवांचं आणि सज्जनांचं कर्तव्य आहे परमेश्वराचं. त्यामुळे देव कोणाला जवळ करतो? जो या सचोटीने प्रामाणिकपणे निस्वार्थ बुद्धीने अडल्या नडल्याची सेवा करतो. काही मिळणार नाही त्याला, माहिती आहे काही मिळणार नाही, उलट पदरचं पदरमोड करून करावे लागते. आपलं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजणं म्हणतात त्याला. पण हे केलं पाहिजे, समाजासाठी देशासाठी केलं पाहिजे. एकदा आम्ही कारगिल वॉर झालं होतं त्या वर्षी, बरीच वर्ष झाली की कारगिल वॉर, त्यावेळी आम्ही फंड गोळा करण्यासाठी परवरी एरियात फिरत होतो, शिक्षक लोक हायस्कुलाचे. तर एका व्यक्तीने आम्हाला विचारलं, त्याचा मुलगा आज आमचा पालक मोठा स्पोक्स पर्सन आहे मोठ्या पार्टीचा, अभिमान आहे मला त्याचा, नाव सांगत नाही, नाही तर तो बसलाय समोर. तो विचारणार सर अमुक अमुक होतं म्हणून, माझा विद्यार्थी आहे एक्स स्टुडंट,
आणि आता मित्र येईल. त्यावेळी मित्र आता मुद्दाम तो कव्हर करण्यासाठी मी नाही बोलवलं तर स्वतः येतो. मलाही चिंता होते. मी कीर्तन करतो, विडी वाक्य सेवा करतो, पण पुढेच ते फोटो काढत आहे. कारण बरेच जण मला विचारतात, डॉक्टर सर तुमचे फोटो व्हिडिओ बी काय ना कीर्तन करताना काय म्हणजे कशासाठी बरोबर करता का वाईट करतो म्हणजे आणि माझे आमंत्रण दिल्या पाहिजे. त्यामुळे नाही चित्रती म्हणजे फोटो नाही ते काढताना बरं नाही बाबा हा फोटो बिटो काय काढेना नाही तुला दावा लाभ होईल. पण आता त्याने ते सगळं व्हायरल केलेलं आहे. आता संधी मला नाही तिकडे देवीने मान्य केलेलं आहे म्हणून मी इकडे येतो आणि कोणी मला बोलवते म्हणून सांगता येत नाही असं. तर तात्पर्य काय, जो आवडतो सर्वाला तोची आवड आहे देवाला आणि तो देवाला आवडला तर देव त्याला आपल्या कवेत घेईल. भगवती त्याला आपल्या चरणाशी स्थान देईल. भगवंत त्याला आपल्या हृदयाशी लावेल. आणि जसं हनुमंताला श्रीरामाने म्हटलं होतं, मम भरत सम भाई, तू माझा दास नाही सेवक नाहीस. हे हनुमंता तू माझ्या भरताप्रमाणे माझा भाऊ आहेस. मला सगळ्या संकटातून तू तारून नेलंस. किती भगवंत आपल्यासाठी मोठं मन करतोय. त्या भगवंताची सेवा केली पाहिजे. तर केवळ मुकुट घाला हरकत नाही, घातलं पाहिजे. देवही मोठा झाला पाहिजे माझ्यापेक्षा देव. कारण जाणत्याने सुद्धा आमच्या घरात खायला अन्न नाही पण मूठ देऊन गावातली मंदिरं मस्त केली होती. आजही ती प्रथा आहे. माझा देव मस्त दिसला पाहिजे, केलं पाहिजे. परंतु दुसऱ्यांना लुबाडून, दुसऱ्यांना नागून, दुसऱ्याला फटींगपणा करून, कारस्थान करून असं करून देवाला दिलेलं देव कधी स्वीकार नाही. आम्ही किती दिलं तरी देव जवळ करणार नाही. समीपता ही मुक्ती जर आपल्याला मिळायची असेल तर देवाला आवडणारी व्यक्ती पाहिजे. जो आवडतो सर्वांना तोच आवड देवाला. म्हणून ही भावना आमच्या डोक्यात आली पाहिजे, मनात रुजली पाहिजे, हृदयामध्ये बसली पाहिजे. म्हणून संत ज्ञानोबा माऊली आणि सगळेच संत सांगतात आम्हाला, बाबांनो अशा प्रकारे देवाकडे तुम्ही मागा आणि देवाच्या दारी तुम्ही उभे राहा. ज्ञानोबा माऊली तेच म्हणताय, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती साधी
कोणीतरी म्हटलं मला मित्रापैकी कौशलकर सर किंवा कौशलकर सिंगल कीर्तन करपाचे बरं नऊ दिवस नवरात्र म्हणजे महाभयंकर. पण मला देवीने काही नाही सहज काय करते मला माहित नाही जादू, पण मला भयंकर भीती वगैरे असं काहीच वाटत नाही. माझ्याकडे काहीच नसताना ती काय सेवा आहे ती करून घेते मला. पण मला मात्र नवरात्र आवडतो का तर आदल्या दिवशी जी चूक केलेली असते ती करेक्शन दुसऱ्या दिवशी करता येते. नवरात्र संपेपर्यंत विसरून गेलेलं सांगता येतं. तसं काल मी विसरलो होतो. भगवान श्रीकृष्णाने ज्या दोन दैत्यांचा वध केला ते दंतवक्र आणि शिशुपाल जय विजय त्यांचे 3 जन्म मी सांगितले होते. एक हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप, दुसरा रावण आणि कुंभकर्ण आणि तिसरा दंतवक्र आणि शिशुपाल. त्यांना भगवान श्रीकृष्णाने मारले. आता मी सांगायला गेलो होतो परवरीच्या त्या मित्राची म्हणजे विद्यार्थ्याच्या घरची गोष्ट फंड गोळा करण्यासाठी गेलो आम्ही जवानासाठी कारगिल वॉर. तर ते वडील आम्हाला विचारतात तुमका इतके किती पडले ते फंडाचे त्यांना सरकार दितो ना मला खबर. आम्ही आलो आणि सरकीनं बोलतात अशा प्रकारची व्यक्तीची लोक असतात म्हणजे जवानासाठी सुद्धा ते द्यायला तयार नाहीत. आणि कोणाला देणार जे जवान आमचं रक्षण करतात तिकडे त्यांच्यासाठी सुद्धा नाही. असो भजन करूया आणि आपण पुढे जाऊया. गोविंद बोलो हरी गोपाल गोविंद बोलो हरि गोपाल बोलो राधा रमण हरि गोविंद बोलो राधा रमण हरि गोविंद बोलो गोविंद बोलो हरि गोपाल गोविंद बोलो हरि गोपाल बोलो राधा रमण हरि गोविंद बोलो राधा रमण हरि गोविंद बोलो गोविंद बोलो हरि गोपाल गोविंद बोलो हरि गोपाल पार्वती पतये हर हर महादेव. भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. राधे माता की जय. असुर कुलाचा महादानी असुर कुलाचा महादानी मनोन्मत्त तो बली. असुर कुलाचा महादानी तो असुर कुलाचा महादानी
दैत्यांचा राजा बळीराजा, महादानी, दानशूर म्हणून प्रसिद्ध सगळीकडे. जसा कर्ण होता महारथी, दानशूर, असा हा बळीराजा. असुर नरेश तेवढ्याच अत्याचारी. आता दानी आणि अत्याचारी हे कसं काय? पण तसं होतं ते. रावण किती चांगला होता, पण वाईट. एवढी संख्या मल्टिप्लाइड बाय 0, सगळं 0 असं गणितात. तेवढंच मला माहित आहे, बाकी गणित माहित नाही मला जास्त. तेवढे पाठ करून ठेवलंय. एवढी मोठी संख्या, किती मोठी घ्या, गुणिले शून्य त्याला केला तर उत्तर शून्य. तसं या महादानी महापराक्रमी मोठ्या मोठ्या या दैत्य राजांना गुणले 0. त्याच्यात जो वाईट गुण होता, अहमपणाचा आणि मीपणाचा अत्याचारी, त्याच्यामुळे सर्वनाश झाला त्यांचा. तर हा बळीराजा दानशूर असुर गर्वाने फुगला, माझ्या एवढा कोणीच नाही. आणि सांगितल्याप्रमाणे आपल्याला माहित आहे, यज्ञ हवन करणारे, देवाला प्रसन्न करून घेणारे, देवाची ताकद आपल्या पाठीमागे उभे करणारे हे दैत्य सगळे. आणि शेवटी देवाच्या हाती मरण. म्हणून म्हटलंय त्याची पुण्याही त्यांची, भगवंताच्या हाती त्यांचं मरण झालं. आम्ही मागूनही मिळणार नाही. सत्य काय कसं, पण भगवंत आम्हाला शेवट आठवण करील अशी अपेक्षा करूया. गर्वाने फुगला आणि स्वर्गावर स्वारी केली बळीराजा. घेतलं सगळं ताब्यात, पर पुन्हा देवावर संकट असत. आता या बळीराजाचा निपात कसा करायचा? कारण ताकद भरपूर आहे त्याच्याकडे, शस्त्र सामुग्री आहे, सैन्य आहे, बल आहे, माया विद्या आहे, सगळं आहे, धन दौलत आहे, मसल पॉवर, मॅन पॉवर सगळे आहे, मनी पॉवर सगळे आहे. हा कुणाला बदलणार नाही. दुसऱ्या जमेची बाब म्हणजे तो दानशूर आहे, ते मोठी पुण्याई आहे त्याची. परत त्यामुळे भगवंताला साकडं सगळ्यांनी घातलं. आता तुझंच काम ते, आम्ही करू शकत नाही. भगवंताने ठीक आहे, भगवंत आहे, मी तुमच्यासाठी आहे, माझा अवतार तुमच्यासाठी आहे. हा वामन अवतार. भगवंताने वामन, बटू वामनाचं रूप घेतलं. एका छोट्या मुलाचं, ब्राह्मणाचं रूप घेतलं. शेंडी तिलक लावलेला आहे, कुंकू, गोरापान, गोंडस मुलगा, कौपिन म्हणजे लंगोटी नेसलेला आहे, हातात दंड आहे, काठी आहे, छत्र धरलेलं आहे, छत्री आहे, त्याचं चित्र बघितलं असेल आपण. आणि अगदी प्रफुल्लित हा मुलगा, कुणालाही उचलून घ्यावं, देव रूप, देवाचं रूप असं दिसणारा हा मुलगा बटू वामन. ओम भगवती शांते, ओम भगवती शांते. बळीराजाच्या दरवाजावर येऊन उभा राहिला. त्यावेळी बळीराजा आपला यज्ञ करत होता. मोठा यज्ञ राजा असतो, त्याला काय भरपूर आपल्या समर्थकांना बोलावून गर्दी करून मोठा याग हवन वगैरे त्याचं ते चालू होतं. नेमकी ती संधी, ती वेळ साधली भगवंताने, परमेश्वराने, आणि दरवाजावर उभा राहिला. तिचे ट्रिक्स आयडिया कराव्या लागतात परमेश्वराला, त्याप्रमाणे. आवाज ऐकल्याबरोबर बळीराजा, असुरांचा राजा दानशूर धावत आला. त्याच्या राजाला नमस्कार केलं, वंदन केलं, पूजा पाठ त्याची केली. आणि त्याला भगवान आणि ब्राह्मणाचं रूप, ब्राह्मण भगवान काय सेवा करू, काय हेतू धरून आला तुम्ही? म्हणाले बळीराजा, तुझी ख्याती आणि कीर्ती खूप ऐकलेली आहे. वामन, बटू वामन म्हणताय, महादानी तो धर्म पुरुष तू, महादानी तो धर्म पुरुष तू, यज्ञ हवन करतोयस, मोठं याग करतायस, दानी आहेस, पुण्यवान आहे, जगत येत आहे, त्याला त्याची स्तुती केली. आणि या ब्राह्मणाने बटूने एवढी स्तुती केली की अजून फुगला. स्तुती ऐकायला कोणाला आवडत नाही आपली. राक्षस दैत्यराज
एवढा आनंदी आणि उत्साहित झाला म्हणून भगवंत ही सगळी देवाची कृपा आणि काय ते आणि आपलं बल आणि हे सगळं ठीक आहे, पण तुम्ही का आला, तुम्हाला काय पाहिजे? त्यासाठी तर आलो, दानशूर म्हणून यज्ञवत चाललंय, माझं दान मला देणार, मला माझी भिक्षा देणार, तरच तुझा तो यज्ञ सफल होणार. मी तुझ्या दारावर आलो आहे. भगवंत सांगा काय पाहिजे, कशी सेवा करून सांगा. हा खुश आमच्या सणासुदीला उत्सवाच्या वेळी घरात काही देव कार्यात आणि कोणी येऊन दारात उभं राहिलं घेऊ देईल लवकर आम्ही काहीतरी करतो, त्याला बरं देतो, खुश होतो आम्ही त्या दिवशी, कारण ती संधी नसते. तर काय भगवंत काय सेवा करू, काय पाहिजे? दैत्यराज मला तुझं काही नको, वैभव तुझं नको, बळ नको, राज्य नको, काही नको, मला फक्त तुझ्या राज्याची 3 पावले जमीन दे. 3च पावले, हो 3च पावले दे, माझ्याकडे काही नको मला. हा विचार पडला, 3 पावलांचं गणित जरा सुटेना, 3 पावलं जमीन कशासाठी? आणि हा बटू अमन एवढासा ब्राह्मण 3 पावले जमीन घेऊन करणार आहे तरी काय? हा विचार थोडासा पडला, अचंबित झाला. स्थिमित झाला तो बैराजा, स्थिमित मनी झाला तो बैराजा, ऐकून याचकाची याचना. त्याचं मागणं ऐकून आश्चर्यचकित झाला, काय बोलावं आणि काय सांगावं याला कळत नाही. 3 पावलं जमीन. स्थिमित झाला मनी तो बैराजा, ऐकून याचकाची याचना. 3 पावलांचा तो गुंता, काही केल्या सुदेना. विचार करताय काही क्षण राहून, 3 पावले जमीन का मागतो हा, काय आहे भानगड, काहीच कळेना. असो 3 तर 3 पावलं त्याने मागितलेलं त्याला दिलं पाहिजे. बळीराजाने नमस्कार केला, भगवंत मला मान्य आहे म्हणाला तुमची याचना मागणी, मी तुम्हाला 3 पावलं जमीन देतो. देतो म्हणलं होत नाही, जे आपण देतो संकल्प केला पाहिजे. हातावर पाणी सोडल्यावर पाहिजे त्याच्या, आणि संकल्प मी तुला दान दिलं. आपण तुझे पार करताना म्हणतो ओम विष्णू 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 वगैरे काकाची सांगतात आम्हाला. त्याप्रमाणे याने झाली उचलली पाणी सोडण्यासाठी, आणि तिकडून आवाज आला, थांब, काय करतोस, अनर्थ आहे तुझं. अरे तुझा नाश करून घेणार आहेस तू. शुक्राचार्य दैत्यांचा राजा, दैत्यांचा गुरु शुक्राचार्य तिथून ओरडला. कारण शुक्राचार्य त्यांचा गुरु, त्याने ओळखलं होतं हा आलेला आहे तो साधारण कोणी नाही आहे, हा घात करण्यासाठी आलेला आहे. त्याने ओळखलं होतं. बळीराजा खुश झाला, ब्राह्मण आलाय म्हणून, आणि तो दानशूर आपल्या याच्यात तो मस्त. त्यामुळे दिली जमीन. संकल्प करून पाणी सोडण्याची वेळ आली. हात आमचं थांब थांब. अरे असुरा तू काय करतोयस? सावध होई का असुरेशा, सावध होई का असुरेशा, सावध होई का असुरेशा. विचार करू क्षणभर
आचार्य काय म्हटलं असेल त्या शुक्राचार्य नाही, मी ठरवलेलं आहे त्याला दान दिलंच पाहिजे, त्यावेळी माझं हे यज्ञ या सफल होणार आहे आणि माझ्या नावाला कलंक लागता कामा नये. दान चूर नावाला कलंक लागता कामा नये. काही हो, मी झारी पुन्हा उचलली, झारी पुन्हा उचलल्याने पाणी हातावर ओततो आहे, पाण्याचा थेंबही खाली येत नाही. झारीतून काय झालं, भगवंताने ओळखलं नाटक यांचं, शुक्राचार्याचं. भगवंत हसले गालातल्या गालात. असं आहे का शुक्राचार्य, माझ्यापेक्षा हुशार होतोस का? तर भगवंत म्हणाले, म्हणजे बटू वामन म्हणाला राजाला, राजन थांब थोडा वेळ, झालीत काहीतरी अडकलेले असेल, मी ते साफ करतो म्हणजे पाणी येईल. भगवंताने एक दर्भ घेतला. दर्भ आपल्या पूजाचे पिंडदान वगैरे करताना दर्भ असतो, ती काळी गवताची. तर दर्भ घेतला आणि त्या झारीच्या त्या तोंडात घातला. भगवंताला माहित आहे शुक्राचार्य तिकडे बसलेले आहे, आज सूक्ष्म रूप घेऊन पाणी येऊ नये बाहेर म्हणून, आणि हे संकल्पपूर्ती होऊ नये, नाहीतर राजाचा नाश होणार आहे. त्याला समजलं होतं. दर्भ आत घातला आणि फिरवला इकडे. शुक्राचार्याचा डोळा एक फुटला, आत बसला होता तो. भगवंताला माहित होतं शुक्राचार्य एक डोळ्याचा शेवटी राहिला. शेवटी पाणी आलं, पाणी आलं, हातावर घेतलं बळीराजाने. ओम विष्णुर विष्णुर विष्णू ब्रह्मणे द्वितीय परार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टाविंशतितमे. काकाजी ऐकतात तिकडून, ते लक्ष येतात, त्यामुळे मी थांबलेलं बरं, पुढे आणि म्हणत नाही, चुकेल तर गुन्हा होईल, ते मला माहिती जाताना. संकल्प म्हणायचा असतो. कलियुगे कली प्रथम चरणे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखंडे सगळा. हा संकल्प म्हणजे महाराज साधी गोष्ट नाही. हा तिथी, डेट, टाइम, जागा, त्याचा रेकॉर्ड असतो. हे विश्वावसू नाम संवत्सरे असं वगैरे म्हणतात. विश्वावसू हे वर्ष आहे चालू, ते सगळं रेकॉर्ड असतं. तो एवढ्या वर्षाचा, 1000 वर्षांचा रेकॉर्ड असतो. संकल्प केला, पाणी घेतलं हातावर, संकल्प केलं आणि त्याच्या हातावर सोडलं सुद्धा. आणि चला कृष्णार्पणमस्तु. राजा म्हणतो मी तुला त्याप्रमाणे दान दिलं आहे, आता सांग तुझं काम काय? भगवंताने म्हटलं ठीक आहे. शुक्राचार्याचा डोळा फोडलाच. भगवंत म्हणाले 3 पावलं जमीन मी आता घेतो. भगवंताने विराट रूप घेतलं. बळी बघतोय, बळीला समजलं हा बळी म्हणजे भक्त प्रल्हादाचा नातू. बरं का, काल भक्त प्रल्हाद येऊन गेले, त्यांचा नातू. उचललं पाऊल, पृथ्वीवर ठेवलं भगवंताने. सगळी पृथ्वी व्यापून टाकली. दुसरं पाऊल उचललं स्वर्गाच्या ठिकाणी, स्वर्ग सगळं व्यापून टाकला. म्हणाले बळीराजा तुझं दान दिलेलं पूर्ण होतं की नाही? म्हणाले महाराज काय झालं? तिसऱ्या पावलाला जागाच नाही आहे. स्वर्ग गेला, मृत्यूलोक, पृथ्वी गेली, आता तिसरं पाऊल अजून आहे, ते कुठे ठेवू? बळीने मागचा पुढचा काही विचार न करता परमेश्वरा भगवंता डोक्यावर ठेव. आपलं डोकं पुढे केलं आणि भगवंताने त्याच्या डोक्यावर तो पाय ठेवला आणि त्याला रसातळाला पाताळ लोकात पाठवला. आणि पाताळ लोकात असा तसा उगीच पाठवला नाही. त्याचे अत्याचार झाले नव्हते, पण त्याचबरोबर तो दानी होता, त्याची पुण्यही होती. त्याला चांगलं काहीतरी बक्षीस दिलं पाहिजे म्हणून त्याचं राज्य पाताळ लोकी त्याने दिलं. आणि बळीला सांगितलं बळी राजा तुझ्या या पुण्याईसाठी तुला पाताळ लोकांचं राज्य, तू तिकडे जाऊन राज्य कर, असं त्याला आशीर्वाद दिला. भगवंत म्हणतात प्रसन्न तुझवरी झालो मी रे, प्रसन्न तुझवरी झालो मी रे, घे आशीर्वचना बळी तू राज्य करी पाताळ करी राज्य करी
त्याला त्याचा उद्धार केलेला आहे आणि त्याला पाताळाचं राज्य दिलेलं आहे. ही बटू वामनाची कथा दशार अवतारातली 5वी. प्रत्येक भाद्रपद शुद्ध द्वादशीला वामन जयंती असते. त्या दिवशीचा हा अवतार आहे. परमेश्वराच्या कृपे करून हे कथानक मी माझ्या कुवतीप्रमाणे आपल्या समोर सादर केलं. त्या भगवतीच्या चरणी सादर केलं, अर्पण केलं. गोड मानून घ्या. आणि यासाठीच भगवंताकडे जायचं असेल, समीपता त्याच्या जवळ जायचं असेल, भगवंताने आपल्याला हवेत घेतलं पाहिजे, हृदयाशी लावलं पाहिजे, तर त्याच्या दारावर तेच म्हटलं पाहिजे जाऊन, देवाची द्वारी भद्राणि